अस्सल घरची मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचं पन्हक बनवणार आहोत। पोटाला अगदी थंडावा देणारं आणि तोंडाची चव भागवणारं हे कैरीचं पन्हक कसं करायचं ते आपण पाहणार आहोत। यासाठी इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत। ह्या अर्धा किलो कैऱ्या आहेत। कैऱ्या घेताना जरा निब्बर बघून घ्याव्यात। कैरी कुठची घेऊ शकता, फक्त ती जरा टणक आणि निब्बर असावी। आता कैरीच्या वरचं साल काढून घेणार आहोत। अशा पद्धतीने कैरीचे वरचं साल काढून घेऊयात। आता हे सुरीच्या मदतीने कापून घेऊयात। अशाच प्रकारे सर्व कैरीचे तुकडे करून घेऊयात आणि कुकरला लावून मीडियम गॅसवरती 3 ते 4 शिट्या काढून घेऊयात। डायरेक्ट टोपामध्येही ही कैरी तुम्ही उकडून घेऊ शकता, पण त्याला वेळ जरा जास्त लागतो। हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशा कैरीचे काप उकडून झालेले आहेत। मऊ असा गर तयार झालेला आहे। तसंच डायरेक्ट पूर्ण कैरी उकडून नंतर त्याचा गर काढून घेतला तरी चालतो, पण ते जरा वेळ खाऊ आणि किचकट काम आहे। शिवाय गर काढताना हात माखले जातात, त्यामुळे ही पद्धत बरी पडते। आता हा उकडलेला गर मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात। 500 ग्राम कैरीला मी इथे 250 ग्राम गूळ वापरलेला आहे। शिवाय तो चाकूच्या मदतीने कापून घेतलेला आहे। गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तसंच गुळाऐवजी आपण इथे साखरेचाही वापर करू शकता, किंवा साखर आणि गूळ अर्धा अर्धा घेतला तरी चालेल। इथे मी 5 ते 6 वेलची साखर टाकून दळून घेतलेली आहे। साखर टाकून वेलची दळल्याने वेलचीची साल सुद्धा अगदी बारीक होते, त्यामुळे शक्यतो वेलची दळताना त्यात थोडीशी साखर टाकावी आणि मग दळावी। पावडर फॉर्ममध्ये वेलची दळली जाते, ही एक टिप आहे। आता ही साखर आणि वेलचीची पावडर केलेली यामध्ये टाकून घेऊयात। 1 चमचा काळं मीठ टाकायचं आहे। तसंच भाजलेले जिऱ्याची पुडही यामध्ये तुम्ही टाकली तरी चालेल, चव छान येते। आता हे मिक्सरला लावून बारीक अशी पेस्ट वाटून घेऊयात। ही बघा, स्मूथ अशी पेस्ट वाटून तयार झालेली आहे। आता आपण पन्हं तयार कसं करायचं ते पाहूयात। इथे मी ग्लास घेतलेले आहेत, त्यात 2 चमचे कैरीची पेस्ट टाकायची आहे। याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। 1-2 बर्फाचे खडे टाकायचे आहेत आणि वरून थंड असं पाणी टाकायचं आहे। मिक्स करूयात। तसंच आवडीनुसार यामध्ये मिठाचं प्रमाण वाढवायचं असेल किंवा कैरीची पेस्ट वाढवायची असेल तर वाढवू शकता। आणि तयार आहे अगदी साधं सोपं कैरीचं पन्ह। ही कैरीची पेस्ट फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस आरामात टिकते। तसंच तुम्हाला जर मसालेदार कैरीचं पन्ह करायचं असेल तर 7 ते 8 लसूण पाकळ्या, आवडीनुसार 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 काळे मिरे आणि भरपूर असा पुदिना किंवा कोथिंबीर घ्यायची आहे। आणि हे मिक्सरला बारीक अशी पेस्ट वाटून तयार करून घ्यायची आहे। या मसाल्याचा फ्लेवर तुम्हाला कितपत आवडतो त्यानुसार ही पेस्ट वापरून तुम्ही या मसालेदार आंबट गोड आणि तिखट अशा अप्रतिम चवीचे कैरीपन्ह आपण एन्जॉय करू शकतो। पण उन्हाळ्यामध्ये साधं आणि सोपं आंबट आणि गोड अशा चवीचं कैरीपन्ह बेस्ट आहे, नक्की ट्राय करा। रेसिपी आवडली असल्यास तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा, लाईक करा, तसंच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। याने माझे पुढील व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील। तसंच तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट करून नक्की कळवा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद।